हॅलो फ्रेंड, मी आज तुम्हाला अस्तर ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची ते शिकवणार आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला लाल कलरच्या ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. माझ्याकडं त्या ब्लाऊजसाठी लागणारी बाही, कटोरी, साईड पॅटर्न आणि हे आहे क्रॉस पट्टी. मी हे आधीच काढून ठेवलेलं असतं ब्लाऊजच्या मापावरून. हा आहे मापाचा ब्लाऊज. ह्या ब्लाऊजचं माप मी ऑलरेडी इथं लिहून ठेवलेलं आहे. उंची 12 + 1 13, छाती 8.5 + 1 इंच 9.5, बाही 5.5, कंबर 28, दंडघेर 5. अशा पद्धतीने मी माप काढलेलं आहे. आता ते माप मी तुम्हाला याच्यावरती आखून देणार आहे. मी काय करत असते, आधी पाठीमागचा भाग याच्यावर काढून ठेवते. त्याच्यानंतर हे माझ्याकडे साईड पॅटर्न आहे ना, याला मी वेगळा असं पॅटर्न काढत नाही, हेच पॅटर्न ठेवते मी. ह्या पॅटर्नमध्ये मी तुम्हाला 8.5ची घडी आणि 1.5 इंच मार्जिंग अशी मी 10ची घडीचं सुद्धा पॅटर्न काढून हे ब्लाऊज कटिंग करते. त्याच पद्धतीने मी आता तुम्हाला ना पाठीमागचा भाग तुम्हाला मी इथे ऑलरेडी काढून ठेवला आहे. मग मी तुम्हाला सांगते उंचीप्रमाणे. ह्याची उंची किती आहे? 12 + 1 इंच 13. मग मी काय केलं आहे, हे 12 + हे 1 इंच 13वर मार्जिंग केलेली आहे. त्यानंतर हे आहे शोल्डरवर किती केले? 5.5 मार्जिंग केलेले. 5.5 मार्जिंग केलं. आपण गळा किती घेणार आहे? गळा घेणार आहे आपण 2.5चा. आणि मग हे शोल्डर किती घेणार आहे? 3चं. शोल्डर 3चं घेतल्यावर हा मोंढा किती घ्यायचा? हा मोंढा घ्यायचा 6चा. मी प्रत्येक ब्लाऊजला मोंढा 6चाच घेत असते. तो मोंढा 6चा घेतल्यानंतर हे ब्लाऊज जरा छोटं आहे की नाही, म्हणजे 9.5च्या घडीचं ब्लाऊज आहे. मग मी हा 1 इंचाने आकार 1 ते 1.25 इंचाने आकार देऊन मी याला हा असा आकार आखून घेणार आहे. मोंढ्याचा आकार मी तसा आखून घेणार आहे. आता मी काय करणार आहे, ही साईड पॅटर्न आहे अशा रीतीने ठेवणार आहे की कधी काय होतं, आपल्याला अस्तर पुरत नाही. अस्तर नाही पुरलं तर मग आपल्याला खूप टेन्शन येतं. मग काय करावा, कसं करावा अस्तरवर डायरेक्ट कटिंग केल्यावरती. मग त्यासाठी मी ह्या पद्धतीने कटिंग केली का व्यवस्थित असं कटोरी पॅटर्न अगोदर काढून ठेवायचे. त्याच्यानंतर हे अस्तरवर व्यवस्थितरित्या असे मांडून ठेवायचे. आता माझ्याकडं हे जरा फाटलंय बरं का, मी यूज केलं त्याच्यामुळे हे फाटून गेलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता हे उंची किती आहे, बाही उंची 5.5 असल्यावर मी ॲडजस्ट केलेले आहे त्याच्या आधी. तशी बाही उंची 5 आहे. मग अर्धा इंच मी काय केलं, याच्यात ॲड केलं, अर्धा इंच ॲड केलं. आणि हा बाहीचा पॅटर्न आहे ना, तो मी अशा रीतीने ठेवला आहे याच्यामध्ये. आता हा इकडून मला थोडंसं जॉईंट द्यावं लागेल, इकडून थोडं अर्धा इंचाचं जॉईंट द्यावं लागेल. मग मी काय केलं, हे ह्या रीतीने आखून घेणार आहे तसंच बरं का, आहे तसंच त्या रीतीने आखून घ्यायचं. आखून घेतल्यानंतर हा साईड पॅटर्न पण व्यवस्थितरित्या असा आखून घ्यायचा. ह्याच पद्धतीने सगळे आकार व्यवस्थित आखून घ्यायचे. व्यवस्थित असे, म्हणजे कसं हल्लं नाही पाहिजे. हल्लं का मग काय, हे थोडं मी अर्धा इंचानी मार्जिन वाढून घेणार आहे. याची साईड पॅटर्नची अर्धा इंचानी मार्जिन वाढून घेणार आहे. त्यानंतर ही आहे कटोरीचा आकार मी आहे तसंच ठेवणार आहे, तो काही कमी जास्त करणार नाही. हा कटोरी आपल्याला कमी पण करता येतो, जास्त पण करता येतो. आता याच्यापेक्षा समजा याची एखाद्या बाईची छाती आहे जास्त आणि एखाद्या बाईची छातीचा भाग आहे कमी, त्यामुळे मित्र तर नाही पाहू शकत म्हणा, मैत्रिणीच पाहतात व्हिडिओ. त्याच्यामुळे माझ्या मैत्रिणींना नम्र विनंती आहे की तुम्ही ह्या पद्धतीने ब्लाऊज जर कटिंग केला ना, खूप छान पद्धतीने हा ब्लाऊज कटिंग करता येतो. आणि त्याच्यातून आपल्याला आपलं अस्तर वाचतं. अस्तर वाचल्यानंतर आपल्याला असं कुणाचा जास्त मोठ्या साईजचा ब्लाऊज आला, 10 छातीचा, चेस्टचा,
11च्या घडीचा वगैरे असा ब्लाऊज आपल्याला आला तर मग हे अस्तर आपल्याला कोणत्या ब्लाऊजला कामं येऊ शकतं. असं व्यवस्थितरित्या आपण असं कापून घेतलं कट. आता काय